समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल एराळा न्यूज। खडाव तालुक्यातील एळीव येथे जायगाव केंद्र समूहाचा बालानंद मेळावा उत्साहात साजरा झाला। या मेळाव्याचे आयोजन शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं होतं। एळीव ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी, सर्व आजी माजी विद्यार्थी, सार्वजनिक गणेश मंडळे, आजी माजी सैनिक संघटना, महिला बचत गट, अंगणवाडी, ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं। प्रथम सत्रात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। सहभागी शाळेतील विद्यार्थ्यांनी फनी गेम्स सारखे खेळ सादर केले। मेळाव्यास गट शिक्षण अधिकारी श्रीमती प्रतिभा भराडे, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड यांनी मार्गदर्शन केले। ग्रामस्थांच्या मदतीने शाळेतील शिक्षक श्री मगर सर, श्री देशमुख सर यांनी बंद पडण्याच्या मार्ग असणाऱ्या शाळेला उर्जित अवस्था आणली। ग्रामस्थांच्या आणि पालकांच्या मध्ये विश्वास निर्माण करून 13 पट असणारी शाळा 30 पटापर्यंत नेली। शाळेत रंगरंगोटी करून शाळा परिसर सुसज्ज करण्याबरोबर डिजिटल शाळा सुंदर परसबाग, शाळा परिसरात वृक्षारोपण करून माझी शाळा सुंदर शाळा असा आदर्शवत उपक्रम राबवल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने दोन्ही शिक्षकांचा सत्कार करण्यात आला। यावेळी केंद्र प्रमुख श्री साळुंके, एस के जाधव, माजी केंद्र प्रमुख प्रमोद जगदाळे तसेच एळू शाळेचे सर्व सेवानिवृत्त शिक्षक आवर्जून उपस्थित होते। शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश देशमुख यांनी सर्वांचं स्वागत केलं। प्रास्ताविक श्री मगर सर यांनी केले। सूत्रसंचालन श्री लखापते, श्री गिरी, योगिता गोसावी, कविता घारगे यांनी केले। प्रकाश देशमुख यांनी आभार मानले। कार्यक्रमात सर्व शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते। या बाल आनंद मेळाव्यात येळीव, अमेरी, नांदोशी, भोसरे, करांडेवाडी, जायगाव, कोकाराळे, पाटील वस्ती, औंद, खबालवाडी, गणेशवाडी या शाळेच्या विद्यार्थ्यांनी गोंधळ गीते, देशभक्तीपर गीत, खंडोबा गीते, दैवत छत्रपती, स्वच्छता अभियान गीत, देवीचा जागर गीत आणि लावणीचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली। त्याचबरोबर गेल्या 2 महिन्यापूर्वी येळीव शाळेमध्ये येण्याची एक संधी आली होती। त्यावेळी येळीवची शाळा आणि आताची येळीवची शाळामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि हा बदल हा सर्व ग्रामस्थांनी घडवून आणलेला आहे आणि अतिशय देखणी अशी येळीव शाळेची इमारत तयार झालेली आहे। मी आपल्या सर्वांचे या निमित्तानं खूप खूप अभिनंदन करते। त्याचबरोबर आपल्या सर्वांना एक विशेष बाब अशी आहे की सातारा जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत आणि या 11 तालुक्यामध्ये खटाव तालुक्याचं गुणवत्तेच्या बाबत माननीय कलेक्टर साहेब जितेंद्र ढुडी यांनी एका मीटिंगमध्ये खास उल्लेख केलेला आहे की खटावमध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम गुणवत्तेचं चालू आहे आणि हे काम आपल्याला गुणवत्तेचं पुढच्याही वर्षी तसंच ठेवायचं असेल। आपली आता जबाबदारी वाढते। एकदा आपलं कौतुक झालं किंवा आपल्याला एखादी उल्लेखनीय बाब आपल्या तालुक्याच्या बद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्वांना जाहीरपणे सांगितल्यानंतर ही गुणवत्ता टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असते। यामुळेच माननीय गट शिक्षण अधिकारी भराडे मॅडम यांच्या संकल्पनेतून 1 मार्च पासून आपल्या सर्वच खटाव तालुक्यामध्ये इयत्ता पहिलीचा वर्ग आपण सुरू करणार आहोत। 1 मार्चला जी काही दाखलपात्र मुलं असतील ती आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल करायची आहेत आणि जेणेकरून हा पहिलीचा वर्ग आतापासून जर आपल्या हातात असेल तर जूनमध्येच आपली पहिलीची मुलं खूप चांगल्या पद्धतीनं तयार होतील। सर्व जायगाव केंद्रातील सर्व शिक्षकांचं मी कौतुक करते की त्यांनी सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून एवढा सुंदर कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे। या कार्यक्रमासाठी झटणारे सर्व शिक्षक, सर्व केंद्र प्रमुख, सर्व ग्रामस्थ या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि या माझ्या बाळ या छोट्या चिमुकल्यांच्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद।
एरळा न्यूज साठी प्रतिनिधी शरद कदम येळी। आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।